सुरुवात करूया एका नव्या प्लांट स्टोरीची आणि ते आहे आंब्याचं झाड। तर हे माझ्या होम गार्डन मधलं आंब्याचं झाड आहे। त्याला सुंदर असा मोहर आला आहे। साधारण जानेवारी फेब्रुवारी मध्ये झाडाला मोहर येतो। तर त्याचा जो हा मोहर असतो तो बऱ्याचदा गळून जातो आणि त्याचं फळात रूपांतर होत नाही। तर त्याची कारणं जाणून घेणार आहोत। तो का गळतो आहे आणि त्याच्यावरचे उपाय, तो गळू नये यासाठी आपण काय केलं पाहिजे। सुरुवात करूया। सनलाइट जर त्याला पुरेशी मिळत नसेल, म्हणजे जो सूर्यप्रकाश लागतो आंब्याच्या झाडासाठी तो जर पुरेशा प्रमाणात मिळत नसेल तरी सुद्धा तो आंब्याचा मोहर गळण्यास सुरुवात होते। झाडाला मोहर आला आहे आणि तुम्ही जे झाडाला पाणी देताय ते जास्त होत आहे झाडाला, त्या कारणामुळे सुद्धा बऱ्याचदा झाडाचा जो मोहर आहे तो गळून जाण्यास सुरुवात होते। चुकीच्या पद्धतीने केलेलं फर्टिलायझेशन म्हणजे खत देण्याचं प्रमाण आणि वेळ जरी चुकली तरी सुद्धा आपला आंब्याचा जो मोहर आहे तो गळण्यास सुरुवात होते। आंब्याचं जे झाड आहे त्याला वेगवेगळे पेस्ट अटॅक किंवा इन्सेक्ट अटॅक होत असतात। तर तुम्ही वेळच्या वेळी ते अटॅक दूर केले पाहिजे। आंब्याचा मोहराचं असं छान फळामध्ये रूपांतर होण्यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो ते जाणून घेऊया। साधारण आपण आंब्याचा जो मोहर आहे तो कसा वाचवता येईल हे पाहणार आहोत। आंब्याचं जे झाड असतं त्याला त्याच्या वाढीसाठी 4 ते 5 तासांचा सूर्यप्रकाश लागतो, तेव्हाच त्याला असा सुंदर मोहर येतो आणि फळंही मोठ्या प्रमाणात येतात। त्याची डेव्हलपमेंट खूप छान होते त्याला योग्य प्रमाणात जर सूर्यप्रकाश असेल तर। आंब्याचं जे झाड आहे त्याला जेव्हा मोहर येतो तेव्हा तुम्ही त्याला कमी प्रमाणात पाणी दिलं पाहिजे। आपला जो बुंदा असतो झाडाचा, जर झाड मॅच्युअर्ड असेल तर तुम्हाला त्याचं जे बुंद्याजवळची माती आहे ती 2 इंचांपर्यंत जोपर्यंत कोरडी होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला पाणी द्यायचं नाहीये। तर योग्य प्रमाणात पाणी द्यायचं आहे। आणि झाड जर कुंडीमध्ये असेल तुमचं आंब्याचं तर तुम्ही त्याचा ड्रेनेज आहे की नाही ते प्रॉपर खात्री करून घ्यायची आहे आणि योग्य प्रमाणात त्याला पाणी द्यायचं आहे। जास्त पाणी दिल्यामुळेच आंब्याचा जो मोहर असतो तो गळण्यास सुरुवात होते, त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी देणं ही खूप महत्त्वाचं आहे। कावडंग मॅन्युअर हे खूप उत्तम असतं तुमच्या आंब्याच्या झाडासाठी। तर तुम्हाला साधारण ते 1 इंच लांब त्या झाडाला द्यायचं आहे त्याच्या बुंद्यामध्ये, जर मॅच्युअर्ड झाड असेल तर। आणि सायट्रस युक्त जी खतं असतात ती सुद्धा उत्तम काम करतात। त्यात मोठ्या प्रमाणात फॉस्फरस असतो आणि तो आपल्या झाडाला खूप मदत करतो एक उत्तम आणि हेल्दी असं फळ देण्यासाठी। तर कावडंग मॅन्युअर आणि सायट्रस युक्त खतं आंब्याच्या झाडासाठी बेस्ट असतात। खत द्यायचं कसं हे पाहूयात। आपण आंब्याच्या झाडाला साधारण ऑक्टोबर-नोव्हेंबर महिन्यामध्ये खत द्यायचं आहे दरवर्षी। मोहर आल्यानंतर कधीच खत द्यायचं नाही, मोहर येण्याच्या आधी खत द्यायचं आहे। कसं द्यायचं खत हे पाहूयात। ही कावडंग मॅन्युअर वापरायचं आहे। रेडीमेड खत मिळतं नर्सरीमध्ये सायट्रस युक्त, ते वापरू शकता किंवा घरीच तुम्ही साली ज्या असतात फळांच्या त्या डिकंपोस्ट करून वापरू शकता। काळजी घ्यायची आहे, तुम्ही केळीचं साल वापरायचं आहे, संत्र्याची साल किंवा लिंबूचं साल जे आहे ते वापरायचं आहे। याला सायट्रस युक्त आणि पोटॅश युक्त जी फळझाडं आहेत त्यांचंच साल जास्त उपयोगी आणि फायदेशीर ठरेल। तर हे जे खत आपण आहे ते झाडाला द्यायचं कसं तेही पाहूयात। तर हे आंब्याचं झाड आहे, त्याचा जो बुंदा असतो तिथे आपण खत देऊया। खत देताना नेहमी लक्षात ठेवायचं 1 मीटर लांब तुम्ही खत द्यायचं आहे। खत देण्यासाठी माती जी आहे ती आपण मोकळी करून घ्यायची आहे। बुंद्यापासून झाडाच्या 1 मीटर लांब तुम्ही असं त्याला कंपोस्ट किंवा खत द्यायचं आहे। पूर्ण तुम्ही राऊंड त्याचा करायचा आहे। 1 मीटर लांब बुंद्यापासून तुम्ही त्याला फर्टिलायझर द्यायचं आहे। आंब्याचं जे झाड असतं त्याला तुम्ही खत देण्यासाठी ऑक्टोबर-नोव्हेंबर हा उत्तम असा महिना आहे। तेव्हा जर तुम्ही त्याला खत द्याल तर ते जे न्यूट्रिएंट असतं आपण जे देतो झाडाला ते ॲब्झॉर्ब करतं आणि खूप सुंदर असं मोहर त्याला येतो आणि त्याचं असं छान फळामध्ये रूपांतर सुद्धा होतं।
तर खत देण्याची वेळ सुद्धा योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे. योग्य वेळ योग्य प्रमाणात खत दिलं पाहिजे. शक्यतो ऑर्गॅनिक खतच तुम्ही द्या. योग्य वेळी खत देणं महत्त्वाचं आहे. तसेच योग्य प्रमाणात पाणी देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. शक्यतो मोहर आल्यानंतर झाडाला तुम्ही पाणी दिलं नाही तरी चालेल. याला स्ट्रेस ट्रीटमेंट म्हणतात. पाणीच द्यायचं नाही झाडाला, आंबे धरू द्यायचे त्या मोहराला. याचे जे इन्सेक्ट किंवा पेस्ट अटॅक होतात आंब्याच्या झाडावरती ते वेळच्या वेळी तुम्ही दूर केले पाहिजेत, जेणेकरून सुंदर असा त्याला मोहर येईल आणि त्या मोहराचा एका सुंदर फळामध्ये रूपांतर होईल. तर इन्सेक्ट आणि पेस्ट अटॅक जे असतात ते दूर केले पाहिजेत. तुम्ही याला नीम ऑइलचा स्प्रे करू शकता, जो एक उत्तम आणि ऑर्गॅनिक उपाय आहे. तुम्ही हा एक 10 दिवसांच्या गॅपनी करायचा आहे. आंब्याचं जे झाड असतं त्याला जेव्हा पहिल्या वर्षी मोहर येतो, तो मोहर जो आहे तो तुम्ही काढून टाकायचा आहे. त्याचा फायदा असा होतो की आंब्याच्या झाडाला असे ब्रँचेस डेव्हलप होत जातात, भरपूर प्रमाणात फांद्या येतात. ती डेव्हलपमेंट स्टेज असते झाडाची. त्यामुळे पहिल्या वर्षी येणारा मोहर शक्यतो काढून टाकायचा आहे. त्याला असं छान डेव्हलप होऊ द्यायचं, जेणेकरून पुढच्या वर्षी भरपूर प्रमाणात त्याला मोहर येईल आणि फळं सुद्धा येतील. तर हे महत्त्वाचं असतं. पहिल्या वर्षी येणारा मोहर आपण काढून टाकायचा आहे. मी सांगितलेले ऑर्गॅनिक जे त्याचे उपाय आहेत ते तुम्ही एकदा त्याच्यावरती ट्राय करून पहा. नंतरच तुम्ही त्याच्यावरती रासायनिक खतांची किंवा केमिकल फर्टिलायझर्स वापरायचे आहेत. पण कोणत्याही झाडाच्या उत्तम ग्रोथसाठी त्याचं पाणी, खत आणि सूर्यप्रकाश याचं व्यवस्थापन हे खूप गरजेचं असतं. आणि आंब्याच्या झाडाच्या बाबतीत तर हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचा जर तुम्हाला मोहर वाचवायचा असेल तर या गोष्टी तुम्हाला मेंटेन करायला हव्यात. तर हा माझा एक्सपिरियन्स होता. माझ्या आंब्याच्या झाडाच्या मोहराला कसं मी वाचवू शकेल. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. तुम्ही काय त्याच्यावरती उपाय करताय तुमच्या झाडाचा मोहर वाचवण्यासाठी. माझ्याकडून काही सांगण्यात चूक झाली असेल तर तीही तुम्ही कमेंट सेक्शनला मला सांगू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लांट स्टोरीला घेऊन. हॅपी गार्डनिंग.